मित्रांनो, पोकोने पोकोच्या X सिरीजमधला अजून एक फोन लॉन्च केलेला आहे, तो म्हणजे पोकोचा X3. तर आपण X3 बद्दल थोडक्यामध्ये माहिती जाणून घेणार आहे. तर चला बघूया X3 कसा आहे. पोकोचा बॅक लुक आहे प्लास्टिकपासून तयार झालेला आणि साईडची जी फ्रेम आहे ती ॲल्युमिनियमपासून तयार झालेली आहे आणि बॅक साईडला आपल्याला पोकोचं मोठ्या अक्षरामध्ये ब्रँडिंगही बघायला भेटते. त्याचबरोबर पोकोकडून आपल्याला क्वाड कॅमेरा सेटअप बघायला भेटतो, म्हणजे 4 कॅमेराचा सेटअप आहे बॅक साईडला. ते कोणते ते चला बघूया. पहिला कॅमेरा आहे 64 मेगापिक्सलचा मेन कॅमेरा आहे, दुसरा आहे 13 मेगापिक्सलचा अल्ट्रा वाईड अँगलसाठी, तिसरा आहे 2 मेगापिक्सलचा मायक्रो शॉट्स काढण्यासाठी आणि चौथा आहे 2 मेगापिक्सलचा पोर्ट्रेट मोड किंवा डेप्थ सेन्सिंगसाठी. असे 4 कॅमेरा आपल्याला पोकोमध्ये बघायला भेटतात. त्याचबरोबर पोकोकडून आपल्याला साईड माउंटेड फिंगरप्रिंट सेन्सरही दिलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला पोकोकडून डॉट नॉच 6.67 इंचचा IPS LCD डिस्प्ले बघायला भेटतो आणि त्या डिस्प्लेला आपल्याला कॉर्निंग गोरिल्ला ग्लास 5चे प्रोटेक्शन दिलेलं आहे आणि ह्या डिस्प्लेचा रिफ्रेश रेटमेंट आहे 120 हर्ट्झपर्यंत ह्या डिस्प्लेचा रिफ्रेश रेटमेंट आहे. त्याचबरोबर आपल्याला सेल्फी काढण्यासाठी फ्रंट साईडला 20 मेगापिक्सलचा सेल्फी कॅमेराही पोकोकडून भेटतो. त्याचबरोबर आपल्याला ह्या फोनमध्येही दमदार प्रोसेसर लावण्यात आला आहे, तो म्हणजे स्नॅपड्रॅगनचा 732G ऑक्टा कोर 2.3 GHz सोबत 8 नॅनोमीटरच्या चिपसेटसोबत हा प्रोसेसर आपल्याला ह्या फोनमध्ये भेटतो. त्याचबरोबर ह्या फोनमध्ये आपल्याला दमदार बॅटरी बघायला भेटते, ती म्हणजे 5160 mAh ची बॅटरी आहे आणि ती चार्ज करण्यासाठी 33 वॉटचा फास्ट चार्जर आपल्याला पोकोकडून भेटतो. पोको सांगतो की हा चार्जर फक्त तुमची बॅटरी 65 मिनिटांमध्ये चार्ज करेल, म्हणजे एका तासामध्ये तुमची बॅटरी 100% चार्ज करेल. त्याचबरोबर आपल्याला ह्या फोनमध्ये 2 कलर ऑप्शन बघायला भेटतात, ते म्हणजे शॅडो ग्रे आणि कोबॅल्ट ब्लू अशा 2 कलर ऑप्शनमध्ये हा फोन अवेलेबल आहे. त्याचबरोबर आपल्याला ह्या फोनमध्ये 2 व्हेरियंट बघायला भेटतात, 6GB रॅम आणि 64GB इंटरनल स्टोरेज आणि 6GB रॅम आणि 128 इंटरनल स्टोरेज. आणि हा फोनही आपल्याला 17 ते 18 हजार रुपयेपर्यंत भेटून जाईल. ह्या प्राईज रेंजमध्ये पोको X3 हा एक दमदार फोन आहे आणि आपल्याला ह्या प्राईज रेंजमध्ये ज्या गोष्टी पोकोकडून हव्या होत्या त्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या फोनमध्ये भेटतात. तर हा तुम्ही फोन नक्कीच बाय करावा, कारण हा फोन एक दमदार ठरू शकतो आणि बजेट फोन आहे आणि तुमच्यासाठी ही एक नक्कीच ग्रेट डील ही ठरू शकते.